ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांता नमस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। हरे कृष्णा वर्षा माताजी. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या श्रीमद भागवतम संक्षिप्त गोष्टी रूपात या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण उर्वरित अध्यायाच्या उर्वरित वाचनाला सुरुवात करूया. हो माताजी, कीर्ती माताजी तुम्ही वाचू शकता. वाचू का? हो हो चालेल माताजी, वाचू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या या वाचनाची लिंक मी आमच्या कराड इस्कॉन ग्रुपला देऊ का? हो हो देऊ शकता ना माताजी, नो प्रॉब्लेम. चालेल चालेल, ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का माताजी आता? हो हरे हो कृष्ण. सुरुवात करा. पुढे ब्रह्मदेवांच्या पाठीतून असुरांची निर्मिती झाली. ते सर्वजण कामभावनेने पछाडलेले असल्याने त्यांची ब्रह्मदेवांशी समागम करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा घाबरलेल्या ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूकडे धाव घेतली. त्यांच्या भयाने कारण समजल्यावर भगवंतांनी त्यांना आपला अशुद्ध देह टाकून देण्याचा आदेश दिला. हेच सारे वेगळ्या शब्दात सांगायचे तर ब्रह्मदेवांनी आपल्या विकृत मनोवृत्तीचा त्याग केला. जिने संध्या छायेचे रूप धारण केले की त्यावेळी माणसाची भोग लालसा वाढते. दरम्यान कामभावनेच्या आहारी गेलेले असुर ह्या संध्या छायेलाच एक सुंदर स्त्री समजले. मादक डोळ्यांच्या आणि सुरेख वस्त्रांनी आपले नितम पुष्ट वक्षस्थले झाकलेल्या ह्या सुंदरीच्या पायात रुजून करणारे पैंजण होते. तिने लाजल्या आविर्भाव करीत खोडकर नजरेने असुरांकडे पाहिले. ते सारेजण अक्षरशः वेडे होऊन तिची स्तुती करू लागले. ते म्हणाले, हे सुंदरी, तू कोण आहेस? आपल्या सुंदर देहाचे भंडार खुले करीत तू आमच्याकडे कशासाठी आली आहेस? तुझ्या पूर्ण विकसित वक्षस्थलांच्या भारामुळे तुझी कंबर वाकलेली असून तुझे हे सौंदर्य व विभ्रम यामुळे आम्ही पूर्णपणे घायल झालो आहोत. एवढे बोलून त्या ब्रह्मचित्त असुरांनी संध्या छायारूपी स्त्रीवर एखाद्या पतंगाप्रमाणे एखादा पतंग ज्याप्रमाणे अग्नीवर टाकतो त्या तशी झडप टाकली. त्याकडे गूढ स्मितपूर्वक पाहत मग ब्रह्मदेवांनी अतिशय प्रेमाने अनेक गंधर्व अप्सरांची निर्मिती केली. त्यांचा ताबा नंतर विश्वास व अन्य गंधर्वांनी घेतला. आता ब्रह्मदेव भूत पिशाचांच्या निर्मितीकडे वळले. पण त्या केस पिंजारलेल्या नग्न मूर्ती समोर उभ्या राहिलेल्या तेव्हा मात्र त्यांनी आपले डोळे झाकून घेतले आणि
जांभईद्वारा त्या दूर फेकून दिल्या. अशी भूते अशुद्ध व अपवित्र माणसांवर हल्ला करतात आणि त्यांच्यावर ताबा मिळवून पापकर्मे करून घेतात. एकदा हे नंतर ब्रह्मदेवांच्या नाभीतून अदृश्य रूपात असंख्य साध्य व पितांचा जन्म झाला. श्राद्ध विधीच्या वेळी त्यांना आहुत्या दिल्या जातात. पुढे ब्रह्मदेवांनी अदृश्य राहून साध्य व विद्याधरांची निर्मिती केली आणि त्यांना अंतर्धानाचे रूप दिले. हे काम सुरू असताना ब्रह्मदेवांनी आपले प्रतिबिंब पाण्यात पाहिले आणि त्यावर खुश होऊन किमपुरुष व किन्नरांची निर्मिती केली. एकदा अशीच विश्रांतीसाठी पहुडलेले असताना निर्मितीचे काम योग्य प्रकारे होत नाही असे वाटून निराश होत ब्रह्मदेवांनी देहत्याग केला. त्यावेळी त्यांच्या देहावरून जे केस खाली पडत होते त्यांचे साफ झाले आणि त्यांच्या देहातून नाग बाहेर पडले. एक दिवस आपल्या आयुष्याची इति कर्तव्यता झाली आहे असा विचार ब्रह्मदेवांच्या मनात आला आणि त्या विचारास मानवी रूप प्राप्त झाले. त्याच्याकडे पाहून देवदेवता व गंधर्व त्यांची स्तुती करत म्हणाले, हे निर्मात्या, आपण जे काही निर्माण केलेले आहे ते अगदी चांगले आहेत. आता मानवी समाजात जी काही धर्मकृत्ये होतील त्यांच्या आविर्भाव आम्ही वाटून घेऊ. अखेरीस ब्रह्मदेवांनी महान ऋषीवर निर्माण केले. आध्यात्मिक उन्नतीसाठी नेमके काय करावे हे ऋषींनीच समाजाला शिकवले. त्यापैकी प्रत्येकास ब्रह्मदेवांनी योग विद्या, मायावी शक्ती, साधेपण, ध्यान धारणा, ज्ञान आणि वैराग्य हे सारे गुण प्रदान केले होते. माताजी वरती करत कदम मुनी आणि देवहूती यांचा पुत्र भगवान कपिल स्कंद 3 स्वयंभू मनुचे वंशज कोण हे जाणून घेण्यासाठी इच्छा विदुरांनी व्यक्त केल्यामुळे मैत्री यांनी तो इतिहास सांगण्यास सुरुवात केली. सत्ययुगाच्या प्रारंभी भगवान ब्रह्मदेवांची निर्माण करण्याचा आदेश दिला तेव्हा कर्दम मुनी सरस्वती नदीच्या तीराशी गेले आणि तेथे त्यांनी 10,000 वर्षे कठोर तपस्या केली. त्यामुळे प्रसन्न होऊन शंख, पद्म, चक्र, गदाधारी भगवान विष्णू स्वतः त्यांच्या समोर उभे राहिले. त्यांचे स्वर्गीय दर्शन होताच आनंदातिशयाने बेहोश होत कर्दम मुनींनी त्यांना साष्टांग प्राणिपात केला आणि म्हणाले, हे दयाधना, तुझे दर्शन झाल्यामुळे माझी दृष्टी आता पावन झाली आहे. खरे तर तुझं चरण कमलांना नौकेत बसून कोणीही हा भवसागर सहज पार करू शकतो. परंतु सामान्य माणसे मला तुझी पूजा अर्चा क्षणिक सुखांच्या अभिलाषेनेच करीत असतात. अर्थात तू दयाळू असल्याने अशा सामान्य माणसे मात्र तुझी पूजा अर्चा क्षणिक सुखाच्या अभिलाषेनेच करीत असतात. अर्थात तू दयाळू असल्याने अशी मूर्खाच्या इच्छाही पूर्ण करीत असतो. आज मी सुद्धा तुझ्याकडे एक सुरेख मुलीशी विवाह करण्याची इच्छा बाळगून आलो आहे. ती मुलगी माझे सांसारिक जीवन खूप सुखी व समृद्ध करेल. कर्दमाचे हे निवेदन ऐकल्यावर हास्य मुद्रेने भगवंत म्हणाले, हे वत्स, तुझे मन मी जाणले असून तू जे काही मागत आहेस ते देण्याची व्यवस्था आधीच केलेली आहे. जे लोक माझी सेवा सर्वच ओतून करतात त्यांना कधीच निराश व्हावे लागत नाही. येत्या 2 दिवसात पृथ्वीधिपती स्वयंभू मनु आपली राजधानी ब्रह्मावर्ताहून येथे तुझ्या भेटीस भार्या शतरूपासह येईल. त्यांना विवाह योग्य वयाची एक सर्व गुण संपन्न कन्या असून त्यांच्याशी तुझा विवाह होणार आहे. गेली अनेक वर्षे तू जिथे चिंतन करीत आहेस तशीच ही मुलगी असून अगदी लवकर तीही तुझी भार्या होईल.
तीच तुझी भार्या होईल. तुमचा समागमातून 9 मुली जन्मास येतील आणि त्यांच्या माध्यमातून लोकसंख्या वाढण्याचे काम थोर ऋषी करतील. सजीव प्राणी मात्रांविषयी अनुकंपा बाळगत असताना तुझे संपूर्ण चित्त माझ्यावरती राहणार असल्याने तुझे संपूर्ण चित्त माझे थोडं खाली पाहिजे माताजी. बाळगत असताना तुझे संपूर्ण चित्त माझ्या प्रती राहणार असल्याने अखेरीस तुला आत्मभावाचे ज्ञान होईल आणि तुझ्यात आहे आत्मभावाचे ज्ञान होईल आणि मी तुझ्यात आहे तसेच तू व अन्य सर्व काही माझ्यात आहे हे तुझ्या लक्षात येईल. हे सर्व मुनी श्रेष्ठा, तुझ्या भारेमार्फत माझा अवतार होणार असून तिचा पुत्र या नात्याने मी तुला पूर्ण सत्वाचा साक्षात्कार घडविणार आहे. एवढे बोलून भगवान विष्णू अंतर्धान पावले. ते वैकुंठाकडे जात असताना गरुडाच्या पंखातून सामवेदाचे उमटणारे स्वर कर्दम ऋषींच्या कानावर पडत होते. दरम्यान भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे स्वयंभू मनू आपल्या पत्नी व मुलीसह सुयोग्य जावई शोधण्यासाठी आपल्या नगरी बाहेर पडले. कर्दम मुनीची तपश्चर्या संपली त्याच दिवशी हे सर्व जण त्यांच्या आश्रमात दाखल झाले. बिंदू सरोवराच्या अतिशय पवित्र स्थानी असलेला हा आश्रम वर्षाचे 12ही महिने फळा फुलांनी लगडलेल्या वृक्षांनी वेढलेला होता. तेथे प्रवेश केल्यावर स्वयंभुवांना उंच्या पुऱ्या तेजस्वी कर्दम ऋषीचे दर्शन झाले. कमळाप्रमाणे विशाल नेत्र असलेल्या कर्दमांनी जटा धारण केल्या होत्या आणि एखाद्या रत्नाप्रमाणे भासत होते. स्वयंभुवांनी प्रणिपात केला तेव्हा त्यांनी त्यांचे उचित सन्मानाने स्वागत केले. स्वयंभुवांना आदरपूर्वक स्थानपत्र केल्यावर कर्दम ऋषी म्हणाले, हे राजा, तू साक्षात भगवान विष्णूंचा प्रतिनिधी आहेस. तू रथावर आरूढ होऊन आपल्या धनुष्याचा टंकार केला नाहीस आणि सैन्यासह पृथ्वीचा संचार केला नाहीस, तर भगवंतांनी स्वतः निर्माण केलेले नीती नियम माताजी थोडं परत भगवानने नीती नियम दृष्ट प्रवृत्तीच्या लोकांकडून पायदळी तुडवले जातील. तू ह्या विश्वाची चिंता केली नाहीस तर सर्व दूर अप्रवृत्तींचा फैलाव होईल आणि पैशांसाठी वाटेल ते करणाऱ्यांना पायबंद बसणार नाही. हे राजा, आता कृपा कर, तुझ्या येथे येण्याचे प्रयोजन मला सांग. तुझे काम निश्चितपणे होईल. त्यावर स्वयंभू मनू म्हणाले, हे ऋषी श्रेष्ठ, वेदिक ज्ञानांचा प्रसार करण्यासाठी साक्षात ब्रह्मदेवांनी आपली निर्मिती केली असून आपल्यासारख्या तपोनिष्ठ ज्ञानी ब्राह्मणांचे रक्षण करण्यासाठी आम्हा क्षत्रियांचा जन्म झाला आहे. आज केवळ आपल्याला भेटूनच मला राजधर्माचे ज्ञान आले असून आपली चरणधूळ मस्तकी धारण करण्याची मिळालेली संधी म्हणजे माझे अहोभाग्य आहे. हे ऋषी श्रेष्ठा, माझी कन्या देवहूती आता विवाह योग्य झाली असून तिच्यासाठी आम्ही सुयोग्य व चारित्र्यवान वर शोधत आहोत. नारद मुनी कडून आपली विद्वता, चारित्र्य देखणे, व्यक्तिमत्व व अन्य गुणांचे वर्णन ऐकल्यापासून ती आपल्या प्रेमात पडली आहे. त्यामुळे कृपा करून तिचा स्वीकार करा. आपली भार्या होण्यास ती पूर्णपणे पात्र आहे. आपला उभयतांचा संसार निश्चितच सुखाचा होईल. आपण विवाहोत्सुक असून ब्रह्मचारी राहण्याची शपथ घेतली नाही. त्यामुळे कृपया माझी कन्या स्वीकारा. राजाच्या ह्या विनंतीचा सहर्ष स्वीकार करीत कर्दम ऋषी म्हणाले, विवाह करण्याची माझी इच्छा आहे आणि तुझ्या कन्येच्या मनात माझ्याशिवाय अन्य कोणताही विचार नाही. त्यामुळे तिचा स्वीकार करण्यास मी तयार आहे. विविध अलंकारांनी सौंदर्यही फिके वाटावे अशी रूप लाभलेल्या सुंदरीशी विवाह करायला कोण तयार होणार नाही. मी असे ऐकले आहे की तुझी ही रूपवती कन्या राजवाड्याच्या गच्चीवर चेंडू खेळत असताना
विश्वासू गंधर्वाच्या नजरेस पडली तेव्हा भान हरपून ते आपल्या विमानातून खाली पडले होते. माताजी ह्या कुमारिकेचा मी पत्नी म्हणून स्वीकार करेन, परंतु तिच्या प्रथम प्रसूतीनंतर मात्र मी घराचा त्याग करून संन्यास आश्रमात जाण्याची व प्रभू सेवेत सारे आयुष्य व्यतीत करण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. एवढे बोलून कर्दम ऋषी भगवान विष्णूंचे चिंतनात गढून गेले. तर त्यांचे स्मित वदन पाहून देवहूतीचे मनही त्यांच्यावर जडले. अखेर आपली कन्या व पत्नीची इच्छा जाणून स्वयंभुवांनी मोठ्या आनंदाने हा विवाह लावून दिला. त्यावेळी महाराणी शत्रुपाने हुंडा म्हणून अनेक मौल्यवान वस्तू, जवाहीर, उंची वस्त्रे व गृहोपयोगी साहित्य नवदंपत्यास प्रदान केले. एक मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाल्यामुळे आनंद झालेला असला तरी कन्येचा वियोग क्षण जवळ आला तेव्हा मात्र स्वयंभू मनु सद्गती झाले आणि त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. अखेर कर्दम ऋषींनी अनुमती घेऊन ते राजधानीकडे रवाना झाले. ब्रह्मवर्तात मनूंचे आगमन झाले तेव्हा प्रजाजनांनी गुढ्या तोरणे उभारून वाद्यांच्या गजरात त्यांचे मोठे उत्साहाने स्वागत केले. त्या स्वागतात सहस्र स्वीकार करून मनूंनी आपल्या राजवाड्यात प्रवेश केला तेव्हा तेथील सारे वातावरणही आनंदाने भरून गेले. पुढे अनेक वर्षापर्यंत तेथे पत्नीसह सुखाने निवास करीत असताना सर्व धर्मतत्वांचे पालन मात्र ते निष्ठापूर्वक करीत राहिले. त्यामुळेच वर पाहता ते राजऐश्वर्य भोगण्यात दंग झालेले असे वाटले तरी सदैव कृष्णा भावनेत मग्न असलेल्या त्यांचे कधीही स्खलन झाले नाही. आपल्या प्रदीर्घ 71 युगचक्राचे आयुष्य त्यांनी भगवंतांच्या लीलांची वर्णने ऐकण्यात, त्यांची स्तुती स्तोत्रे म्हणण्यात आणि त्यांच्या स्मरणात व्यतीत केली. त्यामुळे हा मर्त्य देह सोडल्यावर त्यांना वैकुंठात स्थान मिळाले. आपल्या आई वडिलांना निरोप दिल्यानंतर देवहूती अतिशय प्रेमाने आपल्या पतीच्या सेवेत रममाण झाली. सर्व लालसा, अहंकार, मत्सर, लोभ व वासना यांचा त्याग करून तिने कर्दमांना प्रसन्न करून घेतले. आपल्या पतींना ती परमेश्वर समजत असे. त्यामुळे त्यांच्या प्रेमपूर्ण सेवेत तिने कधीच कुचकाई केली नाही. परंतु प्रदीर्घ काळ अनेक व्रत वैकल्प केल्यामुळे ती अशक्त व निस्तेज झाली होती. तिची ही अवस्था पाहून कर्दम ऋषी अतिशय प्रेमाने तिला म्हणाले, हे स्वयंभू मनूच्या कन्ये, मी तुझ्या सेवा भावने व निष्ठा पाहून अतिशय प्रसन्न झालो आहे. खरे तर प्रत्येकाला आपले देह अतिशय प्रिय असते, परंतु माझ्या सेवेत मग्न असलेल्याने तू तर त्याच्याकडे दुर्लक्षच करीत आहेस. तपश्चर्येच्या बळावर भगवंतांना प्रसन्न करून घेतले असल्यामुळे मी सर्व प्रकारच्या भीती व दुःखापासून मुक्त आहे. परंतु तू मात्र त्या अवस्थेत अद्याप पोहोचली नाहीस. आता तुझ्या सेवाभावावर खुश होऊन मी तुला सर्व भय, शोक आणि आदी स्वरूपाच्या मायामोहापासून मुक्त करेल. आपल्या पतीचे बोलणे ऐकून आनंदी झालेली देवहूती म्हणाली, हे पती परमेश्वरा, आपल्या सर्व प्रकारचे पूर्णत्व प्राप्त केलेले आहे हे मी जाणते, परंतु माझ्याशी समागम करून प्रजनन करण्याचे आश्वासन आपण मला दिले आहे. हे कृपा करून आठवा आणि आश्वासन पूर्तता करा. कारण आपल्या महान पतीकडून संतती प्राप्त करून घेणे हीच प्रत्येक कुमारिकेची अत्यंतिक इच्छा असते. मी आपल्याशी समागम करण्यास फार उत्सुक आहे. त्यामुळे कृपा करून त्यांच्यासाठी योग्य ती व्यवस्था करा. देवहूतीचे हे निवेदन कानी पडताच कर्दम ऋषींनी तत्काळ एक फिरता बहुमजली आलिशान महाल निर्माण केला. हा राजवाडा सर्व सुख सोयी व सुविधांनी युक्त होता. त्यांचे खांब रत्नजडित होते आणि रंगबेरंगी पताका व
नाना तऱ्हेचे कलात्मक वस्तूंनी नटलेला होता. त्यांच्या प्रचंड आवारात असंख्य प्रकारचे राजहंस व कबुतरादी पक्षी बाळगत होते. खरे सांगायचे तर हा ऐश्वर्य संपन्न राजप्रसाद पाहून खुद कर्दमही काही काळ चकित झाले होते. परंतु देवहूतीस मात्र तो फारसा आवडला नसल्याचे त्यांच्या लक्षात आले होते. ते तिला म्हणाले, माझ्या प्रिय भार्ये, आता प्रथम माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या बिंदू सरोवरात स्नान कर आणि मग या फिरत्या राजवाड्यात पाऊल टाक. त्यांच्या आदेशानुसार मलिन वस्त्रे परिधान केलेल्या कृश देवहूतीने बिंदू सरोवरात स्नान करून राजवाड्यात प्रवेश केला. तेव्हा तिथे तिच्या स्वागतासाठी 1000 सौंदर्यवती हजर होत्या. देवहूतीस पाहताच ते आपल्या आसनांवरून उठल्या आणि नमस्कार करीत, आम्ही आपल्या दासी आहोत, तेव्हा कृपा करून पुढे काय करावे याचा आदेश द्या असे म्हणाल्या. त्यानंतर त्यांनी देवहूतीस उंची अत्तराने स्नान घातले, उत्तमोत्तम वस्त्र प्रावरणे व अलंकारांनी नटविले आणि सुग्रास भोजन खाऊ घातले. आता देवहूतीने आरशात पाहिले तेव्हा आपण अतिशय तेजस्वी व सुंदर दिसत आहोत हे तिच्या लक्षात आले. नंतर तिने आपल्या पतिराजांचे स्मरण केले व ती तत्काळ त्यांच्या सन्मुख दाखल झाली. तिला तिचे सौंदर्य पुन्हा प्राप्त झाले आहे हे पाहून कर्दम ऋषीला मनातही तिच्याविषयी तीव्र अभिलाषा निर्माण झाली आणि तिला आपल्या फिरत्या राजवाड्यात बसवून तिच्यासह मेरू पर्वतावर गेले. पुढे तेथील प्रसन्न वातावरण बघून देवहूती व तिच्या 1000 दासींसह कर्दमांनी अनेक वर्षे मोठ्या आनंदाने व्यतीत केली. अर्थात सांसारिक जीवनाचा हा आनंद लुटत असताना त्यांनी आत्मसंयम मात्र किंचितही कमी झाले नव्हते. त्यानंतर कर्दमांनी मानसरोवर, नंदन व चैत्रोत्य बगीचा अशा अनेक निसर्गरम्य स्थळांचा दौरा केला. अर्थात भगवंताच्या कृपेने ते इच्छा होईल तिथे अगदी सहज पोहोचू शकत होते. आपल्या प्रिय पत्नीस तिन्ही लोकांचे सुखद दर्शन घडवल्यानंतर ते आपल्या आश्रमात परतले आणि देवहूतीस लैंगिक सुखाचा पुरेपूर आनंद देण्यासाठी त्यांनी माताजी स्वतःचा 9 रूपात विस्तार केला आणि ह्या सर्व रूपांचे देवहूतींशी मिलन झाले आणि मग 100 वर्षे कशी लोटली हे तिला कळलेही नाही. कर्दमांनी 9 रूपांशी झालेल्या समागमामुळे गर्भवती राहिलेल्या देवहूतीने मग 9 सुंदर मुलींना जन्म दिला. या मुली जन्मास आल्यानंतर कर्दमांनी गृहत्यागाची तयारी सुरू केली. तेव्हा मात्र ती कष्टी झाली. पण चेहऱ्यावरील स्मित कायम ठेवत कर्दमांना म्हणाली, हे पतिराज, तुम्ही आपल्या आश्वानांची पूर्ती केली आहे, पण आता मी तुम्हाला शरण आली असल्याने मलाही आत्मभान देऊन भयमुक्त करा. आपल्या मुली विवाह होऊन पतिगृही गेल्यानंतर तुमचा अनुपस्थित मला कोण दिलासा देणार? आतापर्यंत मी तुमच्या दैवी सामर्थ्याविषयी अनभिज्ञ होते आणि त्यामुळे इंद्रिय सुखांचा आनंद लुटण्यातच सारे आयुष्य वाया घालवले. पण आता उशिरा का असेना माझी चूक मला उमगली आहे. त्यामुळे संसाराच्या मोहापासून माझी मुक्तता करा. आपल्यासारख्या महनीय व्यक्तीचा सहवास लाभल्यानंतरही मी दैहिक सुखोपभोगात अडकून राहिले आणि आध्यात्मिक उन्नतीची आस कधीच बाळगली नाही. निदान आता तरी ती माझ्यात निर्माण करा. देवहूतीने हे पश्चातापदग्ध बोलणे ऐकल्यावर कर्दमांना भगवान विष्णूंच्या वचनांचे स्मरण झाले आणि ते म्हणाले, हे राजकन्ये, खुद्द भगवान विष्णू लवकरच तुझा पुत्र म्हणून जन्मास येणार आहे. त्यामुळे तू निराश होऊ नकोस. यापुढे आत्मसंयम करूनच तू स्वतःला भगवंतांच्या चिंतनात रमव आणि पारितोषिक म्हणून तुझा लौकिक
लौकिक तर वाढवतीलच, परंतु तुला खऱ्या ज्ञानाची ओळख करून देतील. सांसारिक बंधनातून तुझी मुक्तताही करतील. कर्दमांच्या ह्या आदेशानुसार आता देवहूतीने स्वतःला भगवत भक्तीस पूर्णपणे वाहून घेतले. अखेर बरीच वर्षे लोटल्यानंतर भगवंतांनी कर्दमाच्या वीर्यातून तिच्या गर्भात प्रवेश केला. त्यावेळी आकाशात जमलेल्या गंधर्व व देवदेवतांनी निरनिराळी वाद्ये वाजवून पुष्पवृष्टी करून तर अप्सरांनी नृत्य करून आपला आनंद व्यक्त केला. त्यानंतर त्या सर्वांना घेऊन साक्षात ब्रह्मदेव कर्दमांच्या आश्रमात आले आणि त्यांना म्हणाले, प्रिय पुत्रा, माझ्या सर्व सूचना व आदेशांनी सूचना व आदेशांचे यथोचित पालन करून तू माझा जो आदर केला आहेस त्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच ठरेल. खरे तर सर्व पुत्रांनी आपापल्या पित्यांचे आदेशाचे पालन याच प्रकारे करणे जरुरी आहे. प्रिय कर्दमा, तुझा सर्व कन्या पवित्र कुमारिका आहेत, त्यामुळे आज त्यांचा श्रेष्ठ ऋषी मुनींशी विवाह लावून दे. भगवान विष्णू आता कपिल मुनींच्या रूपात अवतार घेत असून तो सोनेरी केस कमल नयन आणि कमलचरण चिन्हांकित असेल. नंतर देवहूतीकडे वळून ब्रह्मदेव म्हणाले, मनुच्या प्रिय कन्ये, आता साक्षात भगवंताचा तुझ्या पोटी जन्म होणार आहे. त्यामुळे अज्ञानातून निर्माण झालेल्या सर्व शंका कुशंका झाकून टाक. तुझा पुत्र एक सर्वश्रेष्ठ पूर्णात्मा असून साऱ्या विश्वात ख्यातनाम होईल. एवढे बोलून ब्रह्मदेव 4 ब्रह्मकुमार व नारदांसह निजधामी निघून गेले. त्यानंतर त्यांच्या आदेशानुसार कर्दम ऋषींनी आपले कन्या कला, अनसूया, श्रद्धा, हवीरभू, गती, क्रिया, ख्याती, अरुंधती व शांती यांचा विवाह अनुक्रमे मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, ऋतू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. काहीतरी झालं हे क्लोज हा, 0 दिसत नाहीये का स्क्रीन? आलं. ओके. प्रिय पुत्रा, माझ्या सर्व सूचना आली होती, मीच विसरून गेले. आहे. अतिशय ऋषींची लावून दिला. विवाह सोहळा आटोपल्यावर ते सर्वजण कर्दमांची आज्ञा घेऊन अतिशय आनंदाने आपापल्या आश्रमाकडे परतले. पुढे देवहूती व कर्दमांच्या पुत्र म्हणून भगवान कपिलांचा अवतार झाला. एक निर्जन स्थानी त्यांची भेट घेत कर्दमांनी त्यांना प्रणाम केला आणि ते म्हणाले, हे भगवान, स्वर्गीय ज्ञानाचे विश्लेषण व प्रसार करण्यासाठी आपण माझ्या घरी जन्म घेता आहे. अर्थात आपण अंतिम सत्य व साक्षात ईश्वर असल्याने मी आपल्या चरणी नतमस्तक होत आहे. आता मी माझ्या पित्यांच्या ऋणातून मुक्त झालो असून माझ्या सर्व इच्छांची पूर्तीही झाली आहे. त्यामुळे आता मी संन्यास घेऊन बाकी सर्व आयुष्य आपल्या चिंतन मननात घालवू इच्छितो. खरे पाहता साक्षात भगवंतांनी कर्दमाच्या घरी जन्म घेतलेला असताना त्यांना गृहत्याग करण्याची व संन्यास घेण्याची इच्छा का व्हावी? त्याचे उत्तर असे की वयाच्या 50 वर्षे पूर्ण झाल्यावर व्यक्तीने वानप्रस्थाश्रम वा संन्यासाश्रम स्वीकारावा, अशीच वैदिक धर्माची शिकवण आहे आणि कर्दम ऋषींनी त्याचे पालन करीत होते. त्यांना उत्तर देताना भगवान कपिल म्हणाले, हे मुनिवर्य, पूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार मी आपला पुत्र म्हणून जन्मास आलेलो असून काळाच्या ओघात विस्मृत पावलेल्या असंख्य तत्वज्ञानी व तत्वज्ञानाची शिकवण समाजाला देणार आहे. आता आपण आपल्या इच्छेनुसार संन्यास घेऊन मुक्त आहात. माझ्या प्रती पूर्ण शरणागत असल्यामुळे आपण मृत्यूवर विजय
आपण मृत्यूवरही विजय मिळवाल. मी माझ्या मातेला आत्म तत्वाचे ज्ञान आणून देईल, ज्या योगे ती सुद्धा युक्त आयुष्य जगेल. आता आपला पुत्र प्रदक्षिणा घालून अतिशय शांत व शुद्ध मनाने कर्दम लगोलग घराबाहेर पडले आणि त्यांनी अरण्यवास पत्करला. भगवंतांच्या ठाई असलेले लक्ष पूर्णपणे केंद्रित व्हावे म्हणून मौन व्रत अंगीकारात त्यांनी एकट्याने पृथ्वी पर्यटन केले आणि ऐहिक मोहपाशातून ते कायमचे मुक्त झाले. प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वर आहे आणि परमेश्वरामध्ये सर्व काही समावलेले आहे याचा बोध झाल्याने अखेर त्यांनी मर्त्य देहाचा त्याग करून वैकुंठाकडे प्रयाण केले. दरम्यान कर्दम निघून गेल्यावर बिंदू सरोवरानजीक आश्रमात कपिल आपल्या मातेसह राहू लागला. एक दिवस देवहूतीला ब्रह्मदेवांनी पूर्वी दिलेल्या एका अश्वानाची आठवण आली आणि ती कपिलास म्हणाली, भौतिक गोष्टींच्या हव्यासामुळे मी अस्वस्थ असून अज्ञानाच्या अंतरात चाचपडत आहे. हे भगवंता, ह्या अंतरातून बाहेर पडायचे एकमेव साधन तूच आहे. अनेक जन्म पार केल्यावर तूच मला दैवी नेत्र म्हणून प्राप्त झाला आहेस. पुत्र म्हणून प्राप्त झाला, दैवी नेत्र म्हणून प्राप्त झाला आहेस. आजवर मी देहासक्ती रमले होते, परंतु आता ह्या भ्रमातून तू मला कृपा करून मुक्ती दे. संस्काराचा वृक्ष तोडणारी कुऱ्हाड तूच असल्याने मी तुझा कमल चरणांच्या आश्रयास आले आहे. आपल्या मातेचे हे वचन ऐकून भगवान कपिलांनी तिला मनोमन धन्यवाद दिले आणि ते म्हणाले, हे माते, व्यक्तीचा आत्मा आणि परमेश्वर यांचा संयोग घडून आणण्याची प्राचीन योगशास्त्राचे विवरण आता मी तुझ्याकडे करतो. जेव्हा व्यक्तीचे मन थोडस खाली करा ना. सांसारिक मोहाचा वृक्ष तोडणारे परंतु जेव्हा भगवत भक्ती रममाण होते तेव्हा मात्र व्यक्ती सर्व सांसारिक बंधनात होते आणि आत्मा स्वतःला दैवी स्वरूपात पण अतिशय छोट्या आकारात पाहतो. सर्व गोष्टींकडे योग्य दृष्टिकोनातून पाहण्याची सवय लागली की माणूस भौतिक अस्तित्वाबद्दल उदासीन होतो आणि मग साहजिक ऐहिक गोष्टींचा त्याच्यावर प्रभाव कमी होतो. अर्थात योगाची ही पूर्ण अवस्था केवळ ईश्वराची भक्ती करूनच प्राप्त होत असते. ऐहिक गोष्टींचा ध्यास आत्म्याचा अधपात घडवून आणतो हे सारेच जण जाणतात, परंतु हा हव्यास भक्त जण ईश्वर भक्तीच्या बाबत दाखवितात तेव्हा मुक्तीची द्वारे त्यांच्यासाठी आपोआप खुली होतात. असे साधू जण दयाळू, सहिष्णू आणि सर्व प्राणी मात्रांची मैत्रीने वागवणारे असतात. त्यांना शत्रू नसतात आणि ते कायम शास्त्रानुसार वर्तन करीत असल्याने त्यांचे जीवन शांतीपूर्ण असतात. भगवंतांच्या नामाचे श्रवण व भजन ते सदैव करतात, त्यामुळे भौतिक दुःखांची बाधा त्यांना होत नाही. त्यांचे चित्त नेहमी हरिचरणांकडे लागलेले असतात. असा शुद्ध भक्तांच्या सहवासात जे राहतात त्यांचे कान आणि मन कृष्ण कथेच्या श्रवणामुळे पूर्णपणे समाधान पावतात. या कृष्ण कथेची आवड वाढली की माणसांचे उन्नयन होते आणि माझ्यावर पूर्ण श्रद्धा असल्यामुळे ते या आयुष्यात माझ्याशी असंख्य सख्य साधू शकतात. कपिलाचे हे निरूपण ऐकल्यावर देवहूती म्हणाली, माझ्या प्रिय पुत्रा, अखेर मी एक स्त्री आहे.
त्यामुळे पूर्ण सत्य जाणण्याची आवश्यक असलेली बुद्धिमत्ता माझ्याकडे नाही. परंतु परमेश्वराच्या सेवेत मी कशी रममाण होऊ शकते, तू मला सोप्या भाषेत समजावून सांगितलेस तर त्याचा बोध मला निश्चित होईल. आपल्या मातेप्रती भगवान कपिलांच्या मनात प्रथम पासून प्रीती व करुणा होती आणि तिचे हे वाक्य कानी पडल्यास ती अधिक वाढली. आता त्यांनी तिला भक्तियोग आणि रहस्योद्घाटन ह्या दोहांचे समन्वय असलेले सांख्य तत्वज्ञान समजावून सांगितले. ते म्हणाले, योगांच्या सरावामुळे मन पूर्णपणे शुद्ध झाले की माणसाने डोळे अर्धवट मिटून नासिकाग्रावर सर्व लक्ष केंद्रित करावे आणि भगवंतांच्या मूर्तीचे दर्शन अंतर्यामी घ्यावे. ही मूर्ती अतिशय प्रसन्न मुद्रेची व लालसर नेत्रांची असते. तिने पिवळी वस्त्रे परिधान केलेली असतात व तिच्या गळ्यात तेजस्वी वैजंतीमाला आणि ताज्या फुलांचे भरघोस हार रुळत असतात. या हारांभोवती मक्षिकांचे गुंजन सुरू असते. हिरे जडित मुकुट, मोत्यांची गळसरी, सोन्याचे बाजूबंद व मनगट्या आदी अलंकारांनी भगवंत मढलेले असतात. भक्तांच्या हृदय कमलांवर उभे असलेले त्यांचे हे मनोहरी रूप दृष्टीस पडले की आपल्या आत्म्यांची तृप्ती होते आणि भगवंत सदाबहार असून आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करायला नेहमी आतुर असतात. अर्थात भगवंतांच्या आदी अनंत रूपावर सर्व लक्ष केंद्रित करीत असताना योग्याने भगवंतांचा देह एकदम पूर्णपणाने पाहू नये, तर त्यांच्या प्रत्येक अवयवाचे वेगवेगळे घ्यावे. त्याने प्रथम श्रीहरीचे शुभ चिन्हांकित कमल चरण पाहावे. त्यावेळी रुपेरी नखे भक्ताच्या मनातील पापरांशींची भंग एखाद्या व्रजाप्रमाणे करीत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त काळ त्याच्याकडे ध्यान घ्यावे. नंतर योग्याने भाग्यदेवता लक्ष्मीचे ध्यान करावे. ती सतत भगवंताकडे भगवंतांच्या चरण व मांड्या चेपत असते. हे तिचे दर्शन घेतल्यानंतर त्याने सर्व ऊर्जेचे भंडार असलेल्या भगवंतांच्या मांड्यांकडे व शेल्याने वेढलेल्या त्यांच्या गोल नितंबाकडे पाहावे. आता त्यांची नजर जेथून साऱ्या विश्वाची उत्पत्ती झाली त्या नाभिकमलाकडे आणि मग पाचूप्रमाणे असलेल्या वक्षस्थलाकडे वळवावी. भगवंतांची छाती हे महालक्ष्मीचे वसतिस्थान आहे आणि मग मन व नेत्रांस दैवी आनंद देणारा स्तोत्र आहे. आता योग्याने कौस्तुभ मण्यांची माळ रुळत असलेल्या भगवंतांच्या गळ्याकडे लक्ष द्यावे आणि नंतर सर्व शक्तीचा स्तोत्र असलेला त्यांच्या चतुर्भुजांचे दर्शन घ्यावे. मंदार पर्वताकडून चमकविले जाणारे भगवंतांचे अलंकार पाहिल्यानंतर योग्याने 1000 आरे असलेले दीप्तिमान सुदर्शन चक्र, शंख आणि कौमुदकी गदा पाहावी. भगवंताच्या गळ्यातली हार ही ध्यानायोग्य असतात, कारण त्याभोवती सदैव मधुमक्षिकांचा गुंजाराव सुरू असतो. ह्या मधमाशा ईश्वराच्या सेवेत सदैव रममाण असलेल्या भक्तांचे प्रतीक आहेत. अखेरीस योग्याने आपले सर्व लक्ष भगवंतांच्या मुखकमलावर केंद्रित करावे. त्यांची धारदार नासिका विशेष लक्षात येणारी असून मकर कुंडलांची प्रभा त्यांच्या तजेलदार गालांची शोभा अधिकच वाढवित असते. काळे कुरडे कुंतल कमलनयन आणि नाचऱ्या भुवया ही भगवंतांच्या मुखकमलाची खास वैशिष्ट्ये आहेत. हे सर्व क्रमाक्रमाने पाहिल्यावर योग्याने भगवंताच्या कृपा कटाक्षांवर सर्व लक्ष केंद्रित करावे, कारण ह्या कृपा दृष्टीमुळेच त्या सर्व व्यथा वेदना शमन होणार असते.
हे कृपा कटाक्ष करुणा पूर्ण असतात आणि त्यांना किंचित स्मितहास्याची जोड असते. योग्याने या मंद स्मिताचे ध्यान करावे, कारण अपार दुःखामुळे येणाऱ्या अश्रूंचा महासागर तेच सुकवून टाकते. भगवंतांच्या कमानदार भुवया ऋषीमुनींच्या कल्याणासाठी कामदेवास भुरळ घालतात. माताजी वर भगवंतांचं हे समग्र रूप दर्शन झाल्यानंतर भक्ताने प्रेम व भक्तिपूर्ण अंतःकरणाने त्यांच्या स्मित हास्याचा विचार करावा. भगवंत हसतात तेव्हा त्यांचे कुंदकळ्यांसारखे छोटे छोटे दात विलक्षण तेजाने चमकतात आणि त्यांच्या गुलाबाच्या पाकळ्याप्रमाणे असलेले ओष्ठ त्यांनी शोभा वाढवितात. या साऱ्या एकदा का दर्शन झाले की ह्या साऱ्याचे एकदा का दर्शन झाले की अन्य काही पाहण्याची इच्छा योग्यास राहत नाही. योग प्रक्रियेचे पालन केल्यामुळे योग्याच्या मनात हळूहळू भगवंताविषयी शुद्ध जवळीक निर्माण होते आणि आनंदातिशयाने त्याच्या रोम रोम फुलवून येतो व प्रेमाश्रूंनी तो चिंब भिजून जातो. अशा योग्यांच्या देह समाधी अवस्थेत जातो आणि मग त्यांची काळजी भगवंत घेतात. यावर देवहूती म्हणाली, हे भगवान, आता मला जन्म मृत्यूची सारी प्रक्रिया समजून सांगा, जेणेकरून आम्ही या भौतिक जगाच्या लालसेतून मुक्त होऊ. त्यास उत्तर देताना भगवान कपिलांनी सजीव प्राणी मात्रांच्या हालचाली व चुकीच्या हालचालींचे विपरीत परिणाम समजावून सांगितले. ते म्हणाले, ज्याप्रमाणे ढगांच्या समूहास त्यांना वाहून नेणाऱ्या जोरदार वाऱ्यांचे आकलन होत नाही, त्याप्रमाणे ऐहिक सुखोपभोगात रमलेल्या माणसास शक्तिशाली काळजीची जाणीव राहत नाही. अफाट मेहनत व त्रास घेऊन तो स्वतःच्या तथाकथित आनंदासाठी जे काही निर्माण करतो ते सारे काळाच्या ओघात नष्ट होते आणि मग त्याच्या पदरी दुःखच येते. आपला देह व देह संबंध कायम टिकणारा आहे अशी मूर्ख समजूत करून घेत तो मिळेल त्या स्थितीत आनंद मानायला जातो आणि नरकात गेल्यावरही देहाचा त्याग करण्यास तयार होतो. स्वतःचा देव, पत्नी, मुलं, बाळे व अन्य छोट्या छोट्या गोष्टींचा मोह मनात खोलवर रुजलेला असल्यामुळे त्यांच्याकडून हे घडत असते. दुःखाने जळत असतानाही आपला संसार चालविण्यासाठी तो मनात आशा ठेवून अनेक चुकीच्या गोष्टी करत असतो, पण त्यांच्या त्या आशा कधीच पूर्ण होत नाही. तो आपले हृदय व वृद्धी एखाद्या स्त्रीकडे गहाण टाकतो आणि तिच्या मिठीत व गोड गोड बोलण्यामध्ये सुख मानतो. हीच गोष्ट मुलांच्या बाबतीतही घडते आणि मग तो संसारात पूर्णपणे बुडून जातो. खरे तर त्यांचा हा संसार माताजीवर खरे तर त्यांचा हा संसार मात्र अन्य काही नाही तर कुटील राजकारणच असते. आपल्या दुःख व संकटावर मात करण्यासाठी तो खोटे बोलून फसवाफसवी करून व हिंसाचाराचा आश्रय घेऊन भरपूर पैसे कमवतो, पण हे सारे पैसे ते कुटुंबासाठी खर्च करतो तेव्हा त्यातील फार थोडासा त्यांचा खाण्यापिण्यासाठी वापरला जातो. तेव्हा त्यातील फार थोडासा हिस्सा त्यांच्या खाण्यापिण्यासाठी वापरला जातो आणि बाकीचा सारा चैनीतच खर्च होऊन अक्षरशः वाया जातो. उद्योग व्यवसायात पुन्हा पुन्हा अपयशी ठरल्यानंतर माणूस कुटुंबाचे चरितार्थ चालवण्यासाठी भीक मागणे, उधारी उचलवारी करणे, चोऱ्या गोष्टी करायला लागतो, पण त्यातून पैसा मिळाला तरी अपयशाचे बोझ त्यांना मनात कायमच राहत असते. मग दुःख व काळजीमुळे तो जीवनातील सारा आनंद निघून जातो. हा माणूस आपले पालन पोषण योग्य प्रमाणे करू शकत नाही. त्याच्या पत्नी व मुलांच्या लक्षात येते तेव्हा त्याचा आदर करेनासे होतात. परंतु विशेष म्हणजे एवढे सगळे झाले तरी संसाराचा लोभ मात्र कधीच कमी होत नाही.
अखेर वार्धक्यामुळे पूर्णपणे विकलांग झाल्यानंतर तो मृत्यूला सामोरे जाण्यासाठी कशीबशी तयारी करतो. आता त्याची भूक मंदावलेली असते, डोळे क्षीण तर कान बहिरे झालेले असतात आणि साधा श्वास घेतानाही त्याला धाप लागते. शेवटचा श्वास घेण्यापूर्वी त्याला आपल्या शोकग्रस्त कुटुंबियाशी काही बोलायचे असते, पण तेही न जमल्याने निराश मनस्थितीतच तो ह्या जगाचा निरोप घेतो. माताजीवर मृत्यूसमयी यमदूतांचे दर्शन झाल्यावर भयभीत होऊन हा माणूस बिछाण्यावरच मलमूत्र विसर्जन करतो आणि मग जसे पोलीस एखाद्या गुन्हेगाराला पकडून नेतात तसे यमदूत त्यांचे प्राण हरण करतात आणि त्यांचा दुबळा देह दोरखंडाने बांधून 7 जबर शिक्षासाठी घेऊन जातात. यमदूत या प्रकारे ओढून नेत असताना त्या माणसास आपला दुष्कृत्यांचे स्मरण होते आणि तो अतिशय व्यथित होतो. आता एकीकडे यमदूत आपल्या पाठीवर चाबकाने फटके मारत असतात, तर दुसरीकडे कडक उन्हाचे चटके बसत असतात आणि कुत्र्यांचे चाव्यास सामोरे जावे लागते. जखमांनी जर्जर आणि भूक तहानेने व्याकुळ असलेला पापी जीव तब्बल 99,000 योजनांच्या प्रवासानंतर यमराजांच्या पुढे उभे केले जाते आणि मग त्यांच्या पापकर्मानुसार लगेच योग्य त्या शिक्षा फरमावल्या जातात. या शिक्षांमध्ये जळत्या अंगावर जळत्या अंगाऱ्यावर उभे केले जाते आणि स्वतःचे मांस खाणे, कुत्री व गिधाडाकडून लचके तोडले जाणे, साप व विंचवाकडून दंश होणे, हत्तीच्या पायी दिले जाणे, डोंगरावरून कडेलोट होणे, गुहेत बंदिवास व पाण्याखालील गुदमरणे आदींचा समावेश होतो. विशेषतः जी मंडळी विवाहबाह्य संबंध ठेवून स्वैराचार करतात त्यांना तामिश्र, रौरव व अंधतामिश्र नावाच्या नरकात फेकले जाते. तेथे अनंत हाल अपेष्टा सहन केल्यानंतर तो पापमुक्त होतो आणि पुन्हा एक वार पृथ्वीवर जन्मास येतो. हा जन्म त्याला पुरुषाचे वीर्य स्त्रीच्या गर्भात पोचल्यानंतर मिळतो. पहिल्या रात्री स्त्री पुरुष वीर्याचा संभोग झाल्यानंतर 5व्या दिवशी ह्या मिश्रणाचा बुडबुडा बनतो आणि 10व्या दिवशी त्याचा मांसाच्या छोट्या गोळ्याच्या स्वरूप प्राप्त होते. 1 महिन्यानंतर ह्या गोळ्यास डोके लाभते, तर दुसऱ्या महिन्यामध्ये केस, बोटे, अंगठे, हाडे, त्वचा व 9 भगेंद्र तयार होतात. पुढील 4 महिन्यात त्वचा, रक्त, मांस, हाडे, चरबी, अस्थिचार तयार होतात आणि 5व्या महिन्यात त्याच्या भूक तहानेला संवेदा जागृत होतात. 6व्या महिन्यात हा गर्भ पुरुषाचा असेल तर स्त्रीच्या पोटात उजव्या बाजूस व स्त्रीच्या असेल तर डाव्या बाजूस सरकतो. आता त्याची वाढ माता जे अन्न पाणी सेवन करते त्याच्यावर होऊ लागते. अर्थात तिच्या पोटात असताना त्याच्या भोवती सदैव कृमी, कीटके व मलमूत्राचा वेढा पडलेला असतो. मातेने काही खारट, तुरट, तिखट पदार्थ सेवन केले तर गर्भास असह्य वेदना होतात. खाली डोके, वर पाय व मुटकुले केलेल्या अवस्थेत पडून असलेल्या या मांसाच्या गोळ्यास 7व्या महिन्यामध्ये सर्व संवेदनांचा लाभ होतो आणि भगवंताकडे प्रार्थना करू लागतो की हे दयाधना, तू मला या वेदनाकारी अवस्थेत अडकविले आहेस, पण आता तूच येऊन माझी मुक्तता करू शकतोस. भगवंता, तुझ्या बरोबरच्या संबंधाचा विसर पडल्यामुळे आता मला माझ्या अस्तित्वासाठी कठीण संघर्ष करावा लागत आहे. तुझ्या कृपा प्रसाद लाभला नाही तर मायेच्या या प्रभावातून मी कधीच मुक्त होऊ शकणार नाही. त्यामुळे माझ्यावर दया कर आणि मातेच्या उदरातील रक्त व मलमूत्रातून मला सोडव.
हे प्रिय परमेश्वरा, मी केवळ 9 महिन्यांचा असल्याने तुझ्या प्रती कृतज्ञता व्यक्त कशी करावी हे ज्ञान मला नाही. पण तुझ्या कृपेमुळेच हा मानवी देह प्राप्त झाला आहे याची मला कल्पना आहे. खरे तर आता तुझ्या कमल चरणांचे स्मरण येऊन सर्व काही विसरेल. कमल चरणांचे स्मरण करीत इथेच पडून राहावे असे मला वाटू लागले आहे. कारण मी बाहेर आलो की तुझ्या बाह्य शक्तीचा प्रभावाखाली येऊन सर्व काही विसरेल. त्या बालकाची ही प्रार्थना सुरू असताना हवेच्या दाबामुळे तो मातेच्या पोटात खाली ढकलला जातो आणि असह्य वेदना सहन करीत खाली डोके व वर पाय अशा अवस्थेत त्याचा जन्म होतो. श्वास कोंडल्यामुळे व स्मृती गमावल्यामुळे आता हे बालक रडू लागते आणि त्याला काय हवे याची जाण नसलेल्या मंडळींच्या छत्रछायेत विसावते. त्यांच्याकडून जे काही खायला प्यायला दिले जाते ते नाकारू शकत नसल्यामुळे त्याची स्थिती मोठी शोचनीय झालेली असते. बिछाण्यावर सतत पडून राहिल्यामुळे कोमल अंगाला खाज सुटते आणि डास, ढेकूण, इतर कीटकही त्याला चावतात. पण त्यातून सुटायचे तर रडण्याखेरीज त्याला हाती काहीच नसते. मात्र आता मायेच्या प्रभावाखाली असल्यामुळे आपल्या मुक्तीच्या ध्येयाचा विसर पडलेला असतो. पुढे थोडा मोठा झाल्यावर त्याला शाळेत पाठवण्यात जाते, पण तेथेही खेळाऐवजी अभ्यास करण्याचे दडपण असल्याने तो अडचणीत असतो. हे धकाधकीचे शालेय जीवन संपल्यावर मग त्याला तारुण्याची चाहूल लागते आणि मग विविध विकारांच्या आहारी जाऊन तो निराश आणि संतप्त होतो. आता त्याच्या मनात खोट्या प्रतिष्ठेच्या कल्पना रुजतात आणि आपल्यासारख्या विकारी मंडळींच्या सहवासात आल्यानंतर त्याच्यावर शत्रुत्व भावना व असूयेचाही पगडा बसतो. मग अज्ञानामुळे तो ह्या नश्वर देहालाच स्व म्हणायला लागतो आणि त्या देहाचे चोचले पुरवण्यासाठी अनेक निषिद्ध काम करून जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतो. केवळ जिभेचे व जननेंद्रियाचे वांजोटे समाधान करण्यात आनंद मिळणाऱ्या विकारी जनांच्या सहवासात असल्याने तो निश्चितपणे चुकीच्या मार्गाने जातो व अखेर नरकात पडतो. दुर्जनांची मैत्री त्याला असत्यता, स्वच्छता, करुणता, नम्रता, बुद्धिमत्ता, साधेपणा, क्षमाशीलता व संयमापासून दूर नेते आणि त्याची अवस्था एखादी स्त्री खेळवत असलेल्या कुत्र्याप्रमाणे लाजिरवाणी होते. स्त्रीच्या पाशात अडकण्यासारखी गुलामगिरी नाही. स्त्री संघाच्या मोहामुळे साक्षात ब्रह्मदेवही निर्लज्जपणे आपल्या स्वतःच्या कन्येमागे लागले होते. ब्रह्मदेवांनी जे सजीव प्राणी मात्र निर्माण केले त्यात एकटे नारायण ऋषीच असे आहेत की ज्यांना स्त्री देहाचा मोह कधीच पडला नाही. स्त्री म्हणजे अन्य काही नाही तर मायेचे मूर्तिमंत रूप असते. एखाद्या मादक कटाक्ष टाकून सुद्धा ती भल्या जगज्जेत्यांना आपल्या मुठीत पकडू शकते. त्यामुळे शास्त्रांनी तिचे वर्णन नरकाचे द्वार याचे शब्दात केले आहे. आध्यात्मिक उन्नती साधू इच्छिणाऱ्यासाठी तर स्त्री संग विष समान असतो. भगवान कपिलांकडून हे सारे विवेचन ऐकल्यावर देवहूतीच्या सर्व शंका अज्ञानाने पूर्ण निरसन झाले. आता त्यांना प्रणाम करीत ती म्हणाली, हे भगवंता, माझ्या कुशीत जन्म घेऊन तुम्ही मला धन्य केले आहे. खरे तर प्रलय काळ आला तेव्हा हे सारे विश्व आपल्या पोटात गडप करणारे आपण ह्या प्रकारे जन्मास कसे आला याचे कोणालाही आश्चर्य वाटेल. अर्थात आपली इच्छा असेल तर काही घडू शकते हेच खरे. त्यामुळे आपल्या नजरेला नजर भिडवणाऱ्यांचीही
उन्नती होते आणि कुत्र्यांचे मांस खाणारेही केवळ एकदा आपले नामकरण करूनही वैदिक वैदिक यज्ञ योगाचे अधिकारी बनतात. देवऊचीचे हे शब्द ऐकून प्रसन्न झालेले भगवान कपिल म्हणाले, हे प्रिय माते, आत्मतत्वाचे बोधाच जो मार्ग मी तुला सांगितला तो अतिशय सोपा आहे. त्यावरून वाटचाल करशील तर सध्याच्या देहात राहून सुद्धा तुला मुक्ती लाभेल आणि अखेर तू वैकुंठात माझ्याकडे येशील. त्यानंतर मातेची अनुभूती घेऊन भगवान कपिल निजधामी परतले, कारण त्यांचे इच्छित कार्य पूर्ण झाले होते. पुढे देवहूतीने कर्दमांच्या आश्रमात राहून उग्र तपश्चर्या केली. दररोज 3 वेळा स्नान, उपास, तपास, व्रत कौशल्ये केल्यामुळे ती अतिशय कृश झाली होती. कर्दमांच्या राजवाड्यात ते हा सरस्वती नदीचा पुष्प मुकुट म्हणून ओळखला जाई आणि तेथील ऐश्वर्याचा देवदेवतांनाही हेवा वाटे. रत्नमणकांच्या भिंतीने नटलेल्या आणि सुवर्णाने असलेल्या या राजवाड्याभोवती नानाविध फळफुलांनी आणि ते थांबूया माताजी. उर्वरित वाचन आपण उद्याच्या अध्यायन वर्गामध्ये करूया. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण वाचन थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी.